नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आजचा ब्लॉग असा आहे की आज स्पेशल संडे आहे. तर संडे म्हणजे खूप स्पेशल असतो सगळ्यांसाठी आणि माझ्यासाठी पण स्पेशल आहे. तरी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. ज्या कारणे मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझं घर आहे. तर आजची व्हिडिओ फॅमिलीसोबत जेवण करायचं आहे. तर स्पेशल काही मेनू आहे ते आपल्या थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला समजत असेल. तर आपण जाऊया जेवायला मम्मीने वाढलं आहे आणि आज खेकड्याचं सांबार खायचं आहे. आज दिनांक आहे 3/12/2023 म्हणजेच डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिन्यात कुठेच खेकडी भेटत नाहीत आणि आज घरी आमच्या खेकडे काल पप्पाने आणले. तर बघूया आपण डायरेक्ट. चला वाढलाव काय आलं ते आंगडं माझं आहे. तर पप्पा ना बघ केवढा. वाढ हा कोणाला दिला? 2 आंगडी. किती ठेवलेस पेंद? काय सांबारा भाकरी नाही टाकले. आवडे इकडे तू काय काय हवाय तुला? काय रे हे घे हा एक हवाय का तुला? हप चाले माझा आहे तो तुझा नाही. दे चल भाकरी वाढ. काय हे आहे तांदळाची भाकरी, राईस, आपला कालवान. पावट्यावर थोडी मोबाईल कसं कडसडतोय. गार पाणी आहे काय ग? हा दे थोडासा मला. याला पेंदा बोलतात. काय ठेवलास गॅसवर? लिंबू मला पण द्या. अहो काहीतरी घ्या बाबा कापायला. मित्रांनो आपण उजेडामध्ये आलो आहे आणि तिकडे होतो किचनच्या इकडे. उजेड नव्हता खास. तर लिंबू मस्तपैकी. मम्मी कांदा दे ना. कांदा थोडा कांदा असला तर टेस्ट मस्त येईल. एकदम झक्कास. लिंबू असला की टेस्ट एकदम खत्री लागते. ही आपली भाकरी, ही आपली भाजी सुकटीची आणि हा आपला खेकड्याचा सांबार. आज नेमका पप्पांना मोठा खेकडा भेटतो. मम्मी आणतेस? त्याला पेंदा बोलतात. घेऊन ये. ते बघ फ्रीजमध्ये आहे. एकच पाकली दे मला. ही दे ती पप्पांना दे. भात आहे ना?
हा आहे भाजी आणि हा सांबार असा मिक्स करायचा आणि पहिलाच एक नंबर. थोडा कांदा. चिकन तुमचं याच्या पुढे फेल आहे. आज खूप मजा येते खायला. एवढी पावसाला भर खेकडी खाल्ली, म्हणजे खाल्ली तर नाहीच पण आणली असं म्हणायचं होतं. त्याच्यात ही टेस्ट. पावट्या येय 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 चल ये ये. पावट्या आला. वाघ आला माझा. ऐ रेडी आले डायरेक्ट ताटात. ऐ काय हा बाय तुला हा बाय. पाय कसं मारतोय हो तिकडं माग हो. पाय मारायचा नाही. इकडे जेवतो साल्या चोरशील माझा तू. हा आमचा पावट्या. कसा आहे पावट्या? पावट्या काय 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 पावट्या साल्या हे पावटी खाणार नाही त्याला. खाल्ला ना बा. आता आपल्याला अंगडा खायचं आहे. पावट्याला द्यायचं नाही. पावट्या हातान बघा कसा मागतोय. तुलाच द्या ना काय साल्या. बघा केवढा आहे. याच्यात हात गेला ना, हात कामच पत्ते पकडताना. बघा अंगडी बघा, नांगी बघा कशी आहे. आम्ही असं हातान लगडीन फोडत नाही. अरे खराब आहे तो. बघा प्युअर मांस. सुपर टेस्ट एकदम मटणापेक्षा भारी आहे.
गोड्या पाण्यातील काले खेकडे. पावटे खाऊ नकोस. ए मम्मी, पावट्याला बोलव. एक नंबर. हा बघा हावरा. बघा हावरा. बघतोय काय. पावट्या थांब, तुला देतो एक तांगडा. थांब देतो. थांब बोललो ना. मास बघा मित्रांनो. मी लागतो. थोडासा मी खातो, थोडासा थांब देतोय गे. धर देतोय ना. देतो घाबरू नको. लगेच गेला गागाने. ये पावट्या कसा लागला सांगत नाही त्याला. कसा लागला तो. रागान जायत होता तिकडे. बस ना, बस एवढं ना आता. काय रे पावट्या. तुझ्या भन आता काय आहे. संपला आता अंगडा. आता हातबीत नको मारू. उठ जा आता. मम्मी जाय. मम्मी बोलवायला जा. बोलवते जा. बोलवते. क्लास एक नंबर टेस्ट आहे मम्मीच्या हाताची. मग सांबारा एकदम झणझणीत झाला आहे आज माझ्या. तशी पण मी खेकडी कधी खाईत नाही. लोकांना वाटायचंच काम करतो. आणि फर्स्ट टाईम म्हणजे आता सीझन खेकड्यांचा संपला आहे. डिसेंबर महिना. तर सीझन संपल्यावरतीच खायची इच्छा होती. सुपर. आपल्याला आंगडा खायचा आहे.
मी कसा तोडायचा बघायचा. मम्मी पावट्याला आवाज येतोय काय? पावट्याला बोललो आवाज येतोय काय? आंगडा तोडतोय त्याचा. पावट्याला हुशार आहे. पावट्याला बघायचे काय? पावट्याला आमच्या बघायचे काय? ए मम्मी, पावट्याला इकडे पाठव. त्याला इकडे पाठव. ए मम्मी, पावट्याला पाठव इकडं. कुठं खातोय? ए पावट्या इकडे आहे. पावट्या याय. याय. ए मम्मी, आपण खाऊन दाखवून तुम्हाला. तर मित्रांनो, जेवण झालोय. तर आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण या एक टाईम आपल्यासोबत जेवायला. मस्तपैकी खेकडे भरपूर आणू आणि खाऊ. ज्याला यायचं आहे त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कधी येणार आहे, काय ते कसं खेकड्यांची बंदोबस्त कराय. आणि तसं पण आपलाच आहे खेकडा पालनचा टँक तयार झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलमध्ये. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुड नाईट. आता वाजलेत 9, त्यामुळे गुड नाईटच बोलतो. आमच्याकडे 9, 9:30, 10पर्यंत लोक झोपतात गावाला इथे आमच्या मोजी आहे तपूरमध्ये. तर कशी व्हिडिओ वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय. दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू काहीतरी नवनवीन तुमच्यासाठी. बाय बाय.